परमेश्वरा हे शंभू महादेवा दक्षिणाधिपती यमधर्मा तुझ्या चरणी साष्टांग दंडवत करतोय। पूर्व पश्चिम उत्तर आणि दक्षिण अशा 4 दिशांनी नटलेली ही वसुंधरा सम्राट दक्षिणेचा साम्राज्य ज्या देवतांनी माझ्यापाशी गेला तांत्रिकापासून सारं विश्व दक्षिणाधिपती यमधर्म म्हणून ओळखतोय। याला कारण काय असेल? ज्या लवणासुराला देवतत्वावर मात करण्याचा प्रयत्न केला, वेळोवेळी देवतावर स्वारी करून देवताला सोबती पळवून सोडला। क्षणभर याचा परिपूर्ण विचार करून आम्ही देवताला सहाय्य करण्यासाठी तत्पर झालो। लवणासुराचा शेवट केला। लवणासुराचा घात होता। साऱ्या देवतांनी माझ्यावर पुष्पवृष्टी केली। सम्राट ब्रह्मा विष्णू आणि महेश हे देवता आमच्यावर प्रसन्न झाले आणि प्रसन्न होऊन हे दक्षिणापूरचं साम्राज्य आमच्या स्वाधीन केलं गेलं आणि त्याच दिनापासून पृथ्वीची देवता दक्षिणाधिपती यमधर्माला सारा विश्व आम्हाला ओळखू लागला। प्रतिदिनी 1.25 लाख प्राण्याची घडामोड करावी, ज्याची आयुष्य मर्यादा संपली असेल त्याचा पापपुण्याचा विचार करून माझ्या स्वाधीनात असणारे भाष त्या भाषाकर्मी त्यांचे प्राण हरण करतोय। जो मनुष्य प्राणी पुण्यवंत असेल त्याला वैकुंठापर्यंत घेऊन जातोय। जे नारायणाचे भक्त ते वैकुंठापर्यंत, जे शिव शंभूचे भक्त ते कैलासापर्यंत हे कर्तव्य मी परिपूर्ण करतोय खरं आणि शिवर विचार करतोय। माझे देव इतरत्र ठिकाणी जात आहे, त्याचे आयुष्य मर्यादा संपली असेल त्याचे प्राण हरण करतोय। तर हा साक्षात यमधर्म तिथपर्यंत जातोय, प्राण हरण करतोय। पण आजच्या दिनी विचार करतोय खरा अयोध्येपर्यंत असं झालं माझ्या स्वारीला मनुष्य प्राण्याचे प्राण हरण करण्याचा कर्तव्य मी करतोय खरा, पण एकाही मनुष्य प्राण्याचा प्राण माझ्या वशात नाही। याला कारण काय असेल? याचा एक सारखा यमधर्म विचार करतोय। आज क्षणभर विचार केला असेल तर क्षणभर देव कार्यात घडता निर्माण होते। देवताने यमधर्माच्या प्रती जबाबदारी संपादन केली, त्या कार्याला अडथळा निर्माण होतोय। मग याचा विचार करण्यासाठी होय अखंड मंडला अखंड व्यापमेन चराचरम तत्पदम दर्शिते नमा तस्मे शुग्र नमा। ज्याप्रमाणे सूर्योदयांची लाव आणि क्षणालाच अंधाराचा नाश व्हा, तद्वत सारी अवातिक प्रकाशमय झाल्याचा वास होतोय। एवढंच कशाला तर आमच्या अंतस्करणाच्या ठिकाणी असणारी चेतना शक्ती जागृत झाल्याचा भास होतोय।
हे वेद वेदांगाचं तत्व आणि महत्व जाणून तिथं 4 वेद 6 शास्त्रे 18 पुराणे 14 विद्या 64 कला अगम निगम पृथ्वी चंद्र सूर्य आणि नवग्रह तारे अशा प्रकारे भगवान ते जड विश्वर किंवा 6 दिवसात परिपूर्ण करेल. तिथं तुझ्या गुणाचं वर्णन करता मुखावटे शब्द अपुरे पडतायत. अनंत पापाचा स्थिती लय करता निराकार निर्गुण परब्रह्म आदि अंत्य मध्यवीर सर्वदान सर्वशक्तिमान परमेश्वरा सूत्रधारी सूत्रधरी बाहुल्याना हक्तरी समेतरी असा तवमेला आघात आहे. देवा आमचा जन्म झालाय ते का ब्राह्मण कुलात कच्छप आणि आदित्य यांचा कुंकवा धंदे करण्यासाठी आम्ही पात्र ठरलो. सुरुवातीच्या थोर सौद्याला आम्ही पात्र ठरलो. योग्य वयात आमच्या माता पितांना आम्ही सहज प्रश्न केला की या विश्वाच्या ठिकाणी ब्राह्मण कुलाची कीर्ती उज्ज्वल आणि अमर करायची असेल तर असं जीवनामध्ये काय केलं पाहिजे. आमच्या पिताजीच्या मुखावटे निघणारे शब्द बाळ सुरेश अरे लीनतेने सारं विश्व जिंकता येतं ती तर लीनता मी आमच्या अंगी धारण केली. एवढेच नव्हतं आमचे पिताजी म्हणाले बाळ शतयज्ञाची जर सांगता केली असेल तर विश्वात तुझी ख्याती कीर्ती अजिंक्यने अमर होशील अशा प्रकारची शिकवण आमच्या पितृदेवतांना दिली. आणि आम्ही मागचा पुढचा कसलाही विचार न करता होय शतयज्ञाची आम्ही सांगता केली आणि आश्चर्यवल किराणी चमत्कार म्हणायला काही हरकत नाही. त्रय देवता मला प्रसन्न झाले. ब्रह्मा विष्णू आणि महेश प्रसन्न झाले आणि आम्हाला अमोल असा या अमरावतीचा ठेवा आमच्या स्वाधीन केला. 33 कोटी देवतांना आम्ही न्याय देण्याचं कर्तव्य करतोय. नाही कधी न्यायाच्या ठिकाणी अन्याय होऊ दिला नाही धर्माच्या ठिकाणी कधी अधर्म होऊ दिला. सत्य न्याय नीती धर्म या तत्वानुसार आतापर्यंत 33 कोटी देवतांचा अधिपती म्हणून आम्ही नटलोय. पण भगवंता सत्य मेव जयते हा जीवनात आम्ही मंत्र धारण केला आणि त्या दिनापासून सत्यमेव जयते विजयते सत्य
आजचा आहे तो नित्याचा दरबार, तरी पण हा कार कुणाचा होईल या अमरावतीच्या ठिकाणी काय करावं? देव दरबारापर्यंत आवाज गेला. अरे जी गाडव देवेंद्र महाराजांना विचारता परमेश्वर सदैव सुखी ठेवल असा मंगलमय तऱ्हेचा आशीर्वचन धर्मराज आल्यापासून पाहतोय, आपल्या पायाच्या नखापासून मस्तकाच्या ब्रह्मरंध्राचं निरीक्षण करतोय. कुठेतरी खोल विचार मध्ये आपली मुद्रा आम्हाला दिसते. नेहमी नित्याच्या दरबारात येणारे आमचे यमधर्म आणि सांप्रत आमच्या नजरेसमोर असलेले यमधर्म याच्यामध्ये आम्हाला तफावत जाणवते. अमरेश्वरा, या प्रश्नांचं उत्तर आम्ही तुम्हाला जरूर देईन, पण उत्तर देण्यापूर्वी नाट्य शिकव. विनंती करतो, या यमधर्माचा आपण संवाद केला असला विलासमान होण्याची आपण सत्ता आहे. कारण आपल्या अधिकाराची जागा आहे. हे जरी सत्य असतं तरी आहे तो देवधर्म. आपल्या आत्मशिवाय सारी देवता वावरत नाही म्हणून या आसरावर मला सांगा, केवळ षण्मासचा दरबार असल्यानं ज्या दिवशी षण्मासचा दरबार भरतो त्या दिवशी आम्ही 33 कोटी देव एवढेच नव्हे तर ब्रह्मा विष्णू आणि महेश त्रय देवता आम्ही या विश्व कार्य कशा प्रकारे चालवावं याचा खलकरी असतो. आणि आजचा येतो नित्याचा दरबार. आजच्या दिवशी षण्मासाचा दरबार नसता नाही तरी तुमचं आगमन झालं. आमचं आगमन या देव दरबारापर्यंत झालं. त्याच्या मुळाशी कारण काय असेल? म्हणजे याच्या मुळाशी कारण आहे. या विश्वाच्या ठिकाणी आम्ही देवता म्हणून आवडतोय. प्रत्येक देवता बाती जबाबदारी दिली आहे. प्रत्येक देवता आपली कर्तव्य परिपूर्ण करताय. अर्थात आणि असं असतं ना, या यमधर्माच्या बाती दिलेले कर्तव्य षण्मास चंद्रगुप्ताच्या वरी नोंद केल्याप्रमाणे आप पुण्याचा विचार करो. त्याचे आयुष्यभर संपले असेल त्याचे प्राण हरण करण्याचं कर्तव्य आम्ही करतोय. अर्थात नित्याचं कर्म आपलं आहे ते. आणि तेच कर्तव्य करत असताना क्षणभाग इतरत्र ठिकाणी आमचं जाणं झालं. आमच्या साधनेला जाणाऱ्या त्या भाषाकडे मनुष्य प्राण्याचे प्राण आम्ही हरण केले. त्या ठिकाणी आम्ही गेलो. ती नगरी म्हणजे अयोध्या नगरी. त्या अयोध्याच्या ठिकाणी आम्ही नित्यास्ते माघारी आलो. त्या अयोध्येत एकही मनुष्य प्राण्याचे प्राण आमच्या पाशात आलेले. धर्मराज, कोण मुखाद्वार आपल्या मुखाचे पाय पडतायत? याच्यापूर्वी कधी असं घडलं नाही, याच्या पुढेही घडणार नाही. कारण असं कधी घडणार क्षणभर आपल्या शब्दावर माझा विश्वास बसत नाही. असं घडूच शकत नाही. कारण प्रत्येकाच्या ठिकाणी वेदा मर्यादा ठेवलेला आहे, नियम ठरलेला आहे. तरी पण तुम्ही म्हणतात असं घडू शकत नाही. आम्ही रात्रीशी अयोध्येपर्यंत गेलो आणि याचे आयुष्यभर संपले. त्याचे प्राण हरण करण्याचं कर्तव्य आम्ही करतोय खरा. निराश होताना आम्ही पुनश्च माघारी करतोय. याच्या मुळाशी काहीतरी कारण असलं पाहिजे. म्हणजे याच्या मुळाशी काहीतरी कारण असावं. देव कार्यात कुठेतरी खंडता निर्माण होते. देव कार्य सुरळीत चाललं पाहिजे यासाठी आम्ही छटतोय. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की नेहमीप्रमाणे आज आपण अयोध्येपर्यंत गेला, तुमचं कर्तव्य तुम्ही परिपूर्ण करत असताना तुमच्या यमपाशात एकही अयोध्या नगरी वासियांची मर्यादा आयुष्यामध्ये संपलेली असताना सुद्धा प्राणहरण तुम्ही केले नाही. आणि या कार्यामध्ये जर खंड पडला, देव कार्यात अडथळा निर्माण होत आहे, तरी विश्व कार्य थांबेल. विश्वाची जी घडी आहे ती विस्कटली जाईल. पण यावर मार्ग कोण सांगेल? योग्य व्यक्तीचं आगमन.
काही का असेना आपण आल्याची जागृती अमरेशाला द्यावी. योग्य वेळ आपलं आगमन माझ्या दरबारात झालंय. आता माझ्या जीवनात आपण मला मार्ग दाखविणार. तुमच्यामुळे मी आहे, तुमच्यामुळे मला ही राजगादी प्राप्त झाली. कारण तुम्ही जर मला योग्य मार्गदर्शन केलं नसतात तर मी अमरेच्या थोर संस्थेत पात्र ठरलो नसतो. म्हणून आपली योग्यता जाणून आपल्या पवित्र आणि पूज्य चरणी अमरेश साष्टांग प्रणिपात. या अतिथी आसनावर आपण क्षणभर विराजमान देवर्षी योग्य वेळी आपलं आगमन झालं. कारण आम्ही सारे देवता काय करत होता यावेळी विचार देवतांचा विचार चालला होता. आणि कोणत्या बाबतीत कुठं तरी विश्व कार्य थांबते की काय? काय झालं? विश्व कार्य थांबतंय काय? विचार करतोय. अरे धर्म न्यायाचा पुरस्कार तू आणि तुझ्यासारखा माणूस विचार करतोय. कोणत्या प्रकारचा विचार करतोय? बरोबर आहे, ज्याचे आयुष्य माझं संपले असेल तू करतोय. काय झालं? अरे हा म्हणजे तुझ्या कार्यात कुठेतरी खंड पडतोय. त्याच्यामुळे सारं विश्व कार्य कुठंतरी या विस्कळीत होतंय. नेमकं काय खंड पडतोय? म्हणजे नेमकं याच्या कार्यात विसंगती कशी काय होते? काय प्रसंग म्हणतोय, काय जो प्रसंग घडतोय नित्यनेमावर. खंड पडला, पण कोणत्या प्रकारे खंड पडला? इतरांच्या ठिकाणी माझ्या सानिध्याने तो बरोबर आहे. नव्हे तर मी माझ्या सानिध्याने पाश त्या पाशापूर्वी ज्याचे आयुष्य माझं सुटले असेल प्राण हनन करतोय. बरोबर आहे. अयोध्येपर्यंत गेलो. हा म्हणजे अयोध्येपर्यंत तू गेला. माझ्या सानिध्यात असणारे पाश निमित्त पाश गाव पाश अशा तऱ्हेचे पाश ते माघारी येत आहे. एकाही मनुष्य प्राणाचे प्राण माझ्या पाशात येत नाही. याचा एक सरकार पण हे नेमकं खंड कशामुळे? अयोध्येपर्यंत यमधर्म गेला. इतिहास तर माघारी आलाय. जेवढ्या पासांचा त्याने उपयोग केला काही उपयोग झाला नाही. तेवढे संपूर्ण पास त्याचे रित्या आले. म्हणजे यमधर्माचं कार्य कुठेतरी खंडित पडलं. याला कारण आहे. याला कारण आहे. म्हणजे याला कारण कारण आहे. याला याचे पास रित्या काय येत आहे? याला कारण आहे. एकमेव अशा तऱ्हेचे देवर्षी सांगा ते कारण. अरे अयोध्ये जर आज पाहिलं असेल सात्विक परोपकारी
लाख प्रजाजनाचा विचार करणारा राजकर्ता. वा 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 वा. काय रे मांगल राजकर्ता. मांगल राजकर्ता. आणि याने काय केलं पाहिजे? काय केलं? अरे हरिदिनी व्रताला त्याने सुरुवात म्हणजे प्रारंभ केला. हरिदिनी व्रताला? आणि तो हरिदिनी प्रारंभ सुरू केल्याच्या नंतर त्या अयोध्येत पुण्य संचय झाला. पुण्य वाढलं, पापाचा वेळ झाला. म्हणून हरिदिनी व्रताचं आचरण केलं. साऱ्या प्रजाजनानं प्रारंभ केला. आणि त्या व्रतामुळे साऱ्यांच्या जीवनामध्ये पुण्य संचय झाला. आणि त्या पुण्याच्या योगे करून यमधर्माच्या पाशामध्ये कुणाच्याही प्राण येत नाही. त्यांच्यामुळे असं घडतंय. देवर्षी जर अयोध्येत असंच जर घडलं असेल तर यमधर्माचं कार्य बंद पडेल आणि सारीकडे हाहाकार माजेल. त्या पुण्यात ते पुण्य कुठेतरी कमी व्हायला पाहिजे. काय केलं पाहिजे? काहीतरी संगती केली पाहिजे. पुण्याचा प्रभाव कमी झाला पाहिजे म्हणजे काहीतरी केलं पाहिजे. मग देवर्षी तिथं मार्ग खडतर असतो, तिथं अंधाकार असतो, तिथं प्रकाश दाखवण्याचं कार्य. कारण ज्या ज्यावेळी देवतावर संकट येतं किंवा ज्या ज्यावेळी देव कार्य विस्कळीत होतं त्यावेळी आपण मार्ग दाखवतात. मग तो मार्ग सुद्धा आजच्या दिनी आपण दाखवला पाहिजे. देवेंद्र, देवतांचा अनुयायी म्हणून आज मी स्वर्ग मृत्यू पाताळाची त्याला भ्रमंती चालू आहे. अर्थात सज्जनांचा उद्धार, दुर्जनांचा नाश हे आमचं प्रेम. म्हणून चुकलेल्या मार्गनाथ करणं हे आमचं काम. याला मार्ग आहे. मार्ग आहे. याला पाहिजे. या पुण्यात कुठेतरी विसंगती निर्माण झाली पाहिजे. पुण्य कमी झालं पाहिजे. धर्माचं काम होणार. याच्यासाठी कलह निर्माण झाला पाहिजे. तिथं क्लेश निर्माण झाला पाहिजे. याच्यासाठी एकच मार्ग आहे. कल्प विकल्पाची देवता म्हणजे कली. हे कलीवर काम करू शकतो. पण ते तर बंदिवान आहे. त्याला हात दिली तर येऊ शकतात. याच्यासाठी कोण रे कली देवते? अशी त्याच्यावर सन्मान आपण विराजमान व्हावं. म्हणजे साऱ्या
यालाही कारण आहे. असं कोणतं? कली देवते मला सांगा, आम्ही सारे देवता मांडी लावून बसलोय आणि तुमचं जे आसन आहे ते काही अंतर आम्ही ठेवलं. मग मला सांगा, इतरांपेक्षा फार वेगळं आहे. मग श्रेष्ठ कोण मला सांगा? आपण श्रेष्ठ असल्या कारणानं इतरांपेक्षा आपल्याला वेगळी जागा आम्ही दिली. तुमच्या बोलण्याचा ध्यास आहे. तुमचा मोठा देवतांच्या सरा एका मागून एक तुम्हाला साधे शोभे मांडी लावू आणि फक्त एकाच कल्पविकल्पाच्या देवतेचा आसन बाजूला या सर्व मंगळाची तुमचा मोठेपणा, तुमची योग्यता या साऱ्या देव दरबारी प्रत्यक्षात नदर संपुराचे परावी या कल्पविकल्पाच्या देवतेची सर्वात उठून पुढाचा असा त्याच्या योग्यतेप्रमाणे मान सन्मान केला तुझा नाही. सारे जग माझ्याजवळच पाहत आहे, माझ्याजवळच होय का? प्रथम दर्शन होऊ दे सुरुवात तुमच्या दरबाराला. आणि आपल्याला बोलवलं त्याला सुद्धा कारण आहे. मला इथं पाचारण केलं याच्या मुळाशी कारण आहे. असं कोणतं? कारण आपली योग्यता असल्याशिवाय आपल्याला आम्ही तो बोलवलं नाही. हरी देवते थोर जबाबदारी आपल्या माती आम्ही सारे देवता संपणार आहे. आत्मविश्वास आपण ती जरूर परिपूर्ण करा. म्हणजे आजच्या दिनी या वेळी या कल्पविकल्पाच्या देवतेजवळ अशी जबाबदारी ऐकूया. कली मला सांगा, देव कार्यात खंड पडला असेल तर आपण काय करा? काय विश्व कार्य कुठेतरी थांबलं असेल तर आपण काय बरं करा? थांबा. या विश्वात हे जे कार्य चालू आहे ते थांबलं तर मी काय करू हे मला सांगू नये. वेळोवेळी देवतावर ज्यावेळी संकट येतं, ज्यावेळी देवतांचे प्रयत्न हरले जातात, त्यावेळी कल्पविकल्पाची देवता या त्या प्रकारे आजही आपण तसंच समजावं. कारण अयोध्या नगरीत पुण्याचा प्रभाव फार वाढलेला आहे. अयोध्येच्या ठिकाणी पुण्याचा संच वाढतोय. प्राणी आहे तो पुण्यवंत म्हणून गणला जातोय. आणि यमधर्माच्या कार्यामध्ये कुठेतरी खंड पडलेला आहे. कुठलाही प्राणी त्याच्या पाशामध्ये अडकत नाही. मला सांगा, ज्या अयोध्येच्या ठिकाणी पुण्याचा संच वाढला जातोय आणि देवतांचं कार्य कमी होत आहे, मग त्या अयोध्येत नक्की काहीतरी मग सांगा, त्या अयोध्येच्या ठिकाणी काय घडतंय? म्हणजेच पुण्याचा संच वाढतोय. सांगा. अयोध्येचा राज करता रुक्मांगद यांनी हरिदिनी व्रताला प्रारंभ केलाय आणि त्याचा पुण्य संचय साऱ्या प्रजाजनांना धन्य राज करता. हो, यावेळी मी त्याला धन्यता देत नाही. अजून होऊ दे, अजून करतोयस काय? अरे देव कार्यात बाधा येते. याच्यामुळे काय झालं? काय माझं चुकलं? मला सांगा, जो भक्ती करतो त्याच्या पदरी पुण्याचा संच वाढतो. अशा प्रकारे साऱ्यानं भक्ती होऊ दे. आणखी भक्ती हो, भक्ती केली पाहिजे. वेदा मर्यादा आहेत, त्याचं उल्लंघन करू नये. त्यांनी काय केलं असेल? हरिदिनी व्रताचं सत्तेचं जोखड त्यांनी साऱ्या प्रजाजनावर लादलेलं आहे. पुण्याचा प्रभाव तिथं वाढलेला आहे आणि तिथं यमधर्माचं काही चालत नाही. राज करता रुक्मांगद अयोध्येच्या ठिकाणी हरिदिन व्रताची सांगता करतोय. आपणच नव्हे, साऱ्या प्रजाजनाला हरिदिन व्रत करायला भाग पाडलंय. स्वतः केलं असतं तर हा प्रश्न वेगळा असता. सर्वांना हरिदिन व्रत आचरणात आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि एवढंच कशाला, त्या जो कोणी हरिदिन व्रत करणार नाही त्याला सक्तीचा धोका. अरे नाही, कुणावरही सक्ती करू नये. म्हणूनच या देव कार्याला आपली मदत आम्हाला हवी आहे. अशी कोण आपल्या दुखाटे निघालेली वागेश्वरी जेव्हा जेव्हा धर्म कार्य असेल, देव कार्य असेल, आपण आम्हाला मदत केलेली आहे. कारण पुण्य संचय वाढल्यामुळे
जिथं पापक्षालन होत नाही तिथं पापक्षालन थोडं वाढलं पाहिजे. म्हणून पापाचा प्रभाव तिथं वाढला पाहिजे. याच्यासाठी कलह नाट्य तिथं घडलं पाहिजे. काय म्हणता? नाही, हे माझा होणार नाही. काय मला सांगा, या कल्पविकल्पाच्या देवतेचा नित्य नियम काय आहे? जिथं न्याय भक्त्यास आहे तिथं या कल्पविकल्पाच्या देवतेला थारा नाही. आणि असाच त्यावेळी तुम्ही मला सांगता अयोध्येच्या ठिकाणीचं तिथं कल्पविकल्प घडव आणि भक्तीचा खंडता पहा. आपल्याला केलं पाहिजे ते. कारण सत्तेचं जोकर त्यांनी साऱ्या प्रजाजनात ठेवलं. वैयक्तिक स्वतः त्यांनी केलं असतं हरिदिनीवत आम्ही त्याच्यात कुठल्याही प्रकारचा खंड पाडला नसता. पण साऱ्या प्रजाजनाला सत्तेचं जोकर ठेवलं. साऱ्याने ते हरिदिनीवत केलं पाहिजे. त्याच्यामुळे साऱ्या प्रजाजनाच्या जीवनामध्ये पुण्याचा प्रभाव वाढलाय आणि देव कार्यामध्ये खंड पडतोय. हे जर करायचं असेल मी काय जिथं या कल्पविकल्पाच्या देवतेला प्रवेश नाही तिथं मी तिथं होणार नाही म्हणून सांग. कुणाच्या याच्याकडे पाहिलं असेल ना पायाखाली जमीन सरकार होय हळूहळू सरकायला लागली. यावेळी कल्पविकल्पाची देवता दिसते तशी फुकट गेली काय उपयोग त्यावेळी ते मी घडविलं. आता नाही होणार. आता माझ्या हातून ते घडणार घडणार नाही. केवळ माझं पराक्रम कमी त्या राजकन्याच्या तेजाला घाबरून मी अयोध्येत जाण्यासाठी नाकारतोय. लक्षात ठेवा